गुड मॉर्निंग स्टूडेंट्स. बँड थिअरी आपण पाहत होतो. या आधीच्या पीरियड मध्ये आपण बँड थिअरी पाहिला होता. आता इन दिस व्हिडिओ वी विल सी द टाइप्स ऑफ बँड्स. अकॉर्डिंग टू बँड थिअरी देर आर द टू टाइप्स ऑफ बँड्स. टुडे वी विल सी द टाइप्स ऑफ बँड्स. बँड थिअरीनुसार मी तुम्हाला म्हटलो दोन प्रकारचे बँड असतात. एक कंडक्शन बँड and the second one, that is the valence band. The two types of bands, that are the conduction band and second one is the valence band. First one we will see. First of all, conduction band means what? Conduction band. Okay, now these bands have the higher energy and these bands have the lower energy. या बँडची एनर्जी कमी असते. दीज बँड्स हॅव द हायर एनर्जी. ओके, द हायर एनर्जी बँड्स दॅट ऑक्युपाय द इलेक्ट्रॉन्स आर कॉल्ड एज द कंडक्शन बँड. द हायर एनर्जी बँड्स, हायर एनर्जी बँड्स विच ऑक्युपाय द इलेक्ट्रॉन्स आर कॉल्ड एज कंडक्शन बँड. कंडक्शन बँड हॅव द हायर एनर्जी. द हायर एनर्जी बँड विच ऑक्युपाय द इलेक्ट्रॉन्स. व्हाट दे ऑक्युपाय? दे ऑक्युपाय द इलेक्ट्रॉन्स आर कॉल्ड एज द कंडक्शन बँड. नाउ इन दिस कंडक्शन बँड्स इट इज फॉर्म्ड बाय, दिस कंडक्शन बँड इज फॉर्म्ड बाय, इट इज फॉर्म्ड बाय द interaction of energy levels, outermost energy levels, interaction of energy levels of atoms of solid. Solid chi atom chi jeva interaction hote, interaction of energy levels, energy level after interacting, they forms the conduction band. Now the conduction band may partly occupied or it is vacant. These bands are partly occupied or vacant. हे band partly occupied असतात किंवा vacant असतात, म्हणजे इलेक्ट्रॉन ने partly भरलेले असतात. These bands are partly occupied or what they are the vacant bands. These bands are partly occupied or vacant. Okay. The electrons in these bands, या band मध्ये electrons free to move. हे electron move होण्यासाठी free असतात. That is, they are mobile. They are also called as mobile. Mobiles means electrons are free to move. The electrons in these bands are free to move. That's why, and delocalize over the entire crystal. सगळ्या क्रिस्टल वर ते डिलोकलाइज होतात, म्हणजे फिरत असतात. डिलोकलाइज होणे म्हणजे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी मूवमेंट होणे. Free to move, that is free to move, means they delocalize over the entire crystal. So this is the conduction band. Second band we will see, that is the valence band. First of all, I said you that the higher energy bands are called as conduction band. तर आता यांची energy lower असेल. The bands have the lower energy. The bands have the lower energy than the conduction band. Than konapeksha conduction band are called as valence band. Asha band la ka manayche?
व्हॅलन्स बँड. ज्या बँडची एनर्जी कमी असते, लोअर एनर्जी, द बँड्स हॅव द लोअर एनर्जी आर कॉल्ड एज द कंडक्शन बँड्स अँड दीज इलेक्ट्रॉन्स आर फ्री टू मूव. याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स काय होते, फ्री टू मूव होते कंडक्शन बँडमध्ये. तर व्हॅलन्स बँडमध्ये इलेक्ट्रॉन्स आर नॉट फ्री टू मूव, इलेक्ट्रॉन्स आर नॉट फ्री टू मूव, तर दोन बँड्स कशी असतात, एक कंडक्शन बँड आहे आणि दुसरा आहे व्हॅलन्स बँड. ओके, तर द थर्ड पॉइंट विल सी दॅट इज द एनर्जी गॅप. व्हॉट इज द एनर्जी गॅप, द नेक्स्ट पॉइंट. ओके, as we told the two types of bands, valence band and conduction band. The higher energy wala kaun sa band hai, this is the valence band, this is the conduction band. Jaise energy higher aste, that is called as conduction band, and band having the lower energy are called as which bands, valence band. These bands are called as the valence band. And the energy difference in these two bands, this energy difference is called as the energy gap. Okay, so what is energy gap? The energy difference between, or it is also called as band gap, instead of energy gap it is called as band gap. Like I want to open band gap, the energy gap, energy gap between the two, the energy gap between the two bands, कोणते कोणते दोन बँड आहेत, दॅट इज कंडक्शन बँड आहे अँड कोणता आहे, व्हॅलन्स बँड. कंडक्शन बँड अँड व्हॅलन्स बँड, दोन बँडच्या एनर्जी मधल्या डिफरन्सला, कोणत्या दोन बँड, कंडक्शन बँड एक असतो आणि व्हॅलन्स बँड, त्या दोन बँडच्या एनर्जी डिफरन्स ऑर एनर्जी गॅप बिटवीन द टू बँड इज कॉल्ड एज द बँड गॅप. इट इज कॉल्ड एज व्हॉट, called as band gap. आता हा व्हॅलन्स बँड आहे, ज्याची एनर्जी कमी असतो त्याला काय म्हटलं आपण, व्हॅलन्स बँड. ज्याची एनर्जी जास्त असतो त्याला काय म्हणायचं, कंडक्शन बँड. दिस इज द कंडक्शन बँड अँड दिस इज द व्हॅलन्स बँड अँड दिस इज द एनर्जी गॅप. इफ द एनर्जी गॅप इज टू लार्ज, जर एनर्जी गॅप खूप जास्त असेल, इफ एनर्जी गॅप इज टू लार्ज, देन इट इज कॉल्ड एज फॉरबिडन झोन. It is called as what? Forbidden zone. जर एनर्जी डिफरन्स खूप जास्त असेल, हे व्हॅलन्स बँड आहे आणि कोणता कंडक्शन बँड, तर याला काय म्हणतात, इट इज कॉल्ड एज द फॉरबिडन झोन. ओके, एनर्जी गॅप जास्त असला तर त्याला फॉरबिडन झोन म्हणायचे. अशा प्रकारे तीन बँड्स पाहिले आपण, आता तीन पॉइंट्स पाहिले, कंडक्शन बँड झाला आणि दुसरा आहे व्हॅलन्स बँड आणि तिसरा यांच्यामधला बँड गॅप. बँड गॅप मीन्स द एनर्जी मधला डिफरन्स. सो व्हॉट इज कंडक्शन बँड, द हायर एनर्जी बँड विच ऑक्युपाय द इलेक्ट्रॉन्स आर कॉल्ड एज द कंडक्शन बँड. दे आर फॉर्म्ड बाय द इंटरॅक्शन ऑफ एनर्जी लेवल्स ऑफ ॲटम्स ऑफ सॉलिड. तर सॉलिडमधले जे इलेक्ट्रॉन्सचे आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन असतात, त्यांचे एनर्जी लेवल जे असतात, त्या एनर्जी लेवलच्या इंटरॅक्शनमुळे फॉर्म होतात. दीज बँड्स आर पार्टली ऑक्युपाईड, हे बँड पार्टली ऑक्युपाईड असतात किंवा व्हॅकंट असतात. द इलेक्ट्रॉन्स इन दिस बँड आर फ्री टू मूव, या बँड मधले इलेक्ट्रॉन, कंडक्शन बँड मधले इलेक्ट्रॉन फ्री टू मूव असतात, इझिली मूव होतात, फ्रीली मूव होतात. व्हॅलन्स बँड इलेक्ट्रॉन्स आर नॉट फ्री टू मूव, व्हॅलन्स बँड मधले इलेक्ट्रॉन फ्रीली मूव होत नाही. आता बँड गॅप, बँड गॅप म्हणजे काय आहे की एनर्जी डिफरन्स बिटवीन दोन बँड मधला, व्हॅलन्स बँड आणि कोणता बँड आहे दुसरा, कंडक्शन बँड. या दोन बँड मधल्या एनर्जी गॅपला काय म्हणू, दॅट इज कॉल्ड एज द बँड गॅप. ओके, इफ द बँड गॅप इज टू लार्ज, बँड गॅप दोन बँड मधला गॅप खूप जास्त असेल, लार्ज असेल, बँड गॅप इज टू लार्ज, देन इट इज कॉल्ड एज व्हॉट, फॉरबिडन झोन. इट इज कॉल्ड एज दिस झोन, फॉरबिडन झोन. मीन्स द एनर्जी डिफरन्स इज लार्ज बिटवीन द व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड, then at that time it is called as forbidden zone. Okay.